शाय शाय शाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग. अरे सुंदरी सुंदरी तुझं नाव काय आहे, तुझं गाव काय आहे ग. ती ओजी एकदम फाईन आहे आणि थोडीशी डिवाइन आहे. कशी लाजते बघून आयना आणि चेहऱ्यावरती शाईन आहे. खानदानी ग्रॅटिट्यूड ॲटिट्यूड ॲटिट्यूड पुरा एशियाना चौथं किलं स्टाईल केलं मूड. तिच्या समोर फिक्क गोल्ड आहे, बोलायला पक्की बोल्ड आहे. खरंच खूपच सुंदर हाय. सुंदरी सुंदरी तुझं नाव